हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 10वा दिवस, 10वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 10वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा जो 18 दिवसाचा वर्ग जो आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे. आपण जवळजवळ भगवद्गीतेचा अर्धा पोर्शन कंप्लीट केलेला आहे. 50% अभ्यास झालेला आहे. आपण आपल्या आता 10व्या अध्याया पर्यंत पोहोचलेलो आहोत. तर कालचा आपला जो अध्याय होता राजविद्या राजगुह्य योग. मग आपण कालच्या अध्यायामध्ये भगवंतांनी आपल्याला गोपनीय ज्ञान असं काहीतरी सांगितलं की म्हणजे गोपनीय म्हणजे काय तर सिक्रेट, हो की नाही. मग सिक्रेट म्हणजे भगवंतांनी नेमकं काय सांगायचा प्रयत्न केला कालच्या अध्यायामध्ये. एक तर ते राजविद्या म्हणजे जे अशाश्वतम अव्ययम असं शाश्वतम जे आहे की ते ज्ञान जे आहे ते चिरंतन टिकणारं असं आणि शाश्वत ज्ञान जे आहे. आणि मग आपल्याला कुठेतरी दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलं की आपण शरीर नाही आपण आत्मा आहोत. म्हणजे गुह्य ज्ञान कुठेतरी दुसऱ्या तिसऱ्या अध्यायातच भगवंतांनी आपल्याला सांगितलं होतं. 7व्या 8व्या अध्यायात भगवंत षड ऐश्वर्य किंवा भगवंत कशा ऐश्वर्याने युक्त परिपूर्ण आहेत आणि कसं आपण त्यांना क्षणाक्षणामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा भगवंत अर्जुनाचा प्रश्न आहे किंवा भगवंत सांगत आहेत की माझं प्रत्येक कर्म करत असताना तुम्ही माझं स्मरण करा. पण मग ते कसं लक्षात ठेवायचं प्रत्येक कर्म करत असताना. आणि म्हणून भगवंत कसे चराचरात व्यापून राहिलेले आहेत. तर ते गुह्यम असं ज्ञान जे भगवंतांनी आपल्याला 7व्या 8व्या अध्यायात दिलं आणि मग पुढे 9व्या अध्यायात भगवंतांनी गुह्यतम असं आपल्याला ज्ञान दिलं. म्हणजे भगवंत सांगत आहेत की माझी भक्ती करा. पण माझी भक्ती विशुद्ध भक्त कोण आहे किंवा विशुद्ध भक्ती काय आहे तर जी अनन्य भक्ती योगातून जो माझा भक्त आहे त्याचा कधीही ऱ्हास होत नाही
किंवा तो कुठल्याही त्याचं कसंही कुठलंही कर्म असेल, क्षुद्र कर्म जरी असेल, पण नंतर तो माझा भक्त झाला, माझा शुद्ध भक्त झाला, तर निश्चितच त्याला गती प्राप्त आहे, त्याचा उद्धार प्राप्त आहे. आणि असं भगवंतांनी आपल्याला सांगितलं. आणि मग आपल्याला भगवंतांकडे जायचे किंवा भगवंतांची भक्ती करायचे. आपण काल 9 मार्ग किंवा 9 प्रकार पाहिले होते. तर हरे कृष्णा कोणाला आठवत आहेत का ते? हम्म, हरे कृष्णा माताजी, हरकत आठवत आहेत का? नाही तर हरकत नाही. 9 भक्तीचे प्रकार भगवान आपल्याला सांगितले होते. नवविधा भक्ती ज्याला आपण म्हणतो: श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदनम. तर हे 9 भक्तीचे प्रकार. आणि ह्या भक्ती करता करता टप्प्याटप्प्याने आपल्याला भगवंतांपर्यंत पोहोचायचं आहे. आपल्याला भगवंतांकडे जाण्याचा मार्ग किंवा अनन्य भक्ती पर्यंत आपण कसं पोहोचू शकतो, तर हे 9 मार्ग कुठेतरी आपल्याला सांगितले. आणि आपण आज आणि मग जाता जाता भगवंतांनी सांगितलं की तुला अनन्य भक्ती म्हणजे काय आहे, तर मन्मना भव भद्भक्तो मद्याजिमा नमस्करू. मग तू सतत माझं चिंतन कर, माझं स्मरण कर. आणि मग काय होईल की निश्चितच तुला माझ्या भगवत धामाची प्राप्ती होईल. आणि हे सगळं भगवंत सांगता सांगता आजचा आपला जो अध्याय आहे, आपल्या अध्यायाचं नाव आहे विभूती योग, म्हणजे परमार्थांचे ऐश्वर. म्हणजे बघा, भक्ती योगामध्ये सुद्धा एक एक आधी भगवंत कोण आहेत, ज्ञान आणि विज्ञान योग सांगितला. मग भगवंतांनी आपण आणि भगवंत आपल्यामधला काय आहे ते जे अक्षर ब्रह्म योगामध्ये, तर आपल्या आता भगवंतांनी सांगितलं की आपलं आणि भगवंतांचं काय नातं आहे. त्याच्यानंतर कालच्या अध्यायामध्ये भगवंत पुन्हा एकदा परिपूर्ण असं ज्ञान देत आहेत. आणि आजच्या अध्यायामध्ये पुन्हा त्यांच्या अजून ह्या भौतिक याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या रूपांमधले किंवा अजून त्यांची जी ऐश्वर आहेत, विभूती म्हणजे ऐश्वर, त्या ऐश्वर्यांचं वर्णन पुन्हा एकदा भगवंत सांगता आहेत. आणि मग इथे सांगता आहेत, आजच्या अध्यायात आपल्याला बघायचं आहे की भगवंत हे अज्ञान आणि सर्वांचा उगम आहे. म्हणजे भगवंतांपासून आपण पाहिलेलं आहे की भगवंतांपासून या सृष्टीचा विस्तार झालेला आहे. मग आपल्याला भगवद्गीतेचा सारांश म्हणजे जसं दुसरा अध्याय आहे तसे अजून एक काही 4 श्लोक आहेत. तर ज्याला तर ते आजच्या अध्यायामध्ये आपल्याला बघायचे आहेत. त्याच्यानंतर अर्जुनाचा कुठेतरी जो भ्रम आहे तो कुठेतरी गळून पडलेला आहे किंवा जो मोह झालेला आहे, तर त्याचं पण वर्णन आजच्या अध्यायात आहे. आणि भगवंत पुन्हा एकदा त्या त्यांच्या अनंत विभूतींचं वर्णन आजच्या अध्यायामध्ये करत आहेत. आणि मग लगेच आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे महाभाऊ अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करेन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत की भगवंत पुन्हा आता भक्ती योगामध्ये आपल्याला श्रवण भक्ती करायची आहे. तत् शृणु, पुन्हा ऐक, पुन्हा ऐक. मी तुला अजून एक सांगतोय, मी तुला अजून सांगतो आहे. आणि हे ज्ञान घेतल्यानंतर निश्चितच तुला आतापर्यंत जे सांगितलेले आहे त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असं दिव्य ज्ञान जे आहे, आणि याच्या पलीकडे काही उरत नाही. कारण की भगवंतांची अनंत असं सगळी जी प्रकृती आहे त्याचं वर्णन करता आहेत. त्यामुळे एकेका अध्यायामध्ये भगवान प्रत्येका गोष्टीचंच वर्णन करत आहेत. आणि पुन्हा पुन्हा सांगता आहेत की पुन्हा ऐक, पुन्हा ऐक. आणि तत्शृणु असं म्हणतात. म्हणजे आपल्याला ह्या भक्ती योगामध्ये अर्जुन, आणि नुसतं अर्जुनाला का तर नाही, आपल्याला सुद्धा कुठेतरी ती श्रवण भक्ती आहे, ती आपल्याला त्याचा अनुभूती कुठेतरी इथे येते. आणि मग आज आपण बघूया पुढे भगवंत म्हणता आहेत: नमे विदुसुरगणा प्रभवं न महर्षय अहमादिहि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांच्या आणि महर्षीचे मूळ मीच आहे. 10.3 मध्ये भगवंत सांगतात, सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगतांचा स्वामी म्हणून जातो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगता आहेत की नमे विदु सुरगणा. सुरगण, सूर म्हणजे देवगण, असुर म्हणजे असुरगण किंवा राक्षसगण, दानव. हो की नाही? मग इथे भगवंत सांगतायत की देवांना सुद्धा माझ्या ऐश्वर्यांबद्दल किंवा माझ्या या अनंत विभूतींबद्दल त्याचा त्यांना थांग पत्ता नाही आहे. जे महर्षी, जे ऋषीमुनी जे आहेत की ज्यांनी एवढी घोर तपस्या केलेली आहे, वर्षानुवर्ष ते तपश्चर्या करता आहेत, हजारो वर्ष तपश्चर्या करता आहेत, पण त्यांना सुद्धा कुठे माझ्या विभूतींचं जे अ, की माझ्या किती विभूती आहेत, की बाबा एवढ्या विभूती आहेत, एवढ्या विभूती आहेत, नाही, त्यांना सुद्धा त्याचा थांग पत्ता नाही आहे की अशा अनंत विभूती ज्या आहेत. आणि त्यामुळे आणि परत त्या ऋषी मुनींचं म्हणा किंवा ज्या देवदेवतांचं मूळ कोण आहे याची सुद्धा त्यांना जाणीव नाही आहे किंवा त्यांना ते कळत नाही, त्यांना ते समजत नाही. या ऐश्वर्यांचं वर्णन त्यांना समजत नाही की याचं नेमकं मूळ कोण आहे, बीज कोण आहे. आणि मग पुढे म्हणत आहेत की आणि पुन्हा की हे झालं देवदेवतांचं झालं, पण सामान्य मनुष्यांमध्ये सुद्धा की जो मनुष्य अ, भगवंतांचा भक्त आहे आणि त्याचा पूर्ण मोह जो आहे, काय म्हणू शकतो की तो मोह गळून पडलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला 6व्या अध्यायात सांगितलेलं आहे श्रद्धावान भजन्ते मा. मग जो श्रद्धेने, काल आपण भावग्रही जनार्दन भगवंतांचं ते एक पण म्हणू शकतो की ते एक रूप पाहिलं किंवा तर तो भावपूर्ण पद्धतीने किंवा श्रद्धेने, भक्तीने जो भगवंताला जाणतो किंवा ज्या शास्त्रामध्ये जे जे वर्णन आलेलं आहे तर त्याचं पठन करतो आणि त्याच्यावर त्या अजून स्वतःला ज्ञानामध्ये उद्युक्त करून तो भगवंताला अजून जास्ती त्याचं समर्पण भाव जी आहे ती अजून त्याची भाव वाढतो आणि अजून तो भगवंतांची भक्ती करायला लागतो, सेवा करायला लागतो. असाच भक्त सर्व पापातून मुक्त होऊ शकतो की ज्याला ह्या ऐश्वर्यांची जाणीव झालेली आहे की कुठेतरी, म्हणजे सगळ्यात होणं शक्य नाही, जे देवदेवतांनाही कळत नाही, ऋषीमुनींनाही कळत नाही, पण भक्त जो आहे, भक्ताला भगवंतानी ते एक दिलेलं आहे की त्याने जर खरंच त्याचा तो भाव असेल तर निश्चितच त्याला भगवंत त्याला तेवढी कृपा करतात आणि त्याला ती जाणीव होऊ शकते. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सप्त ऋषीगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात, आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता पुढे भगवंत सांगत आहेत की ज्या ऋषीमुनींचा भगवंतांनी उल्लेख केला, मग ते जे ऋषीमुनी आहेत तर ते जे सप्तर्षी जे आहेत आणि त्यांच्या पूर्वीचे जे 4 महर्षी आहेत आणि आपला म्हणजे प्रथम मानव जो कोणी असेल तर मनु, तर त्यांची उत्पत्ती किंवा त्यांचं निर्मिती कोणापासून झालेली आहे तर भगवंतांच्या मनापासून झालेली आहे. आणि मग नंतर एक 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 विस्तार व्हायला सुरुवात झाली ह्या सृष्टीचा, त्या मनुष्य रूपा काय म्हणू शकतो योनीचा. अशा पद्धतीने एक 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 विस्तार व्हायला सुरुवात केली ह्या ह्या ब्रह्मांडामध्ये. आणि मग पुढे म्हणत आहे की अनेक, म्हणजे प्रत्येक ग्रहामध्ये, प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळे लोक आहेत. म्हणजे स्वर्ग लोक आहे, पाताळ लोक आहे, सगळ्या याच्यामध्ये तर वेगवेगळे तिथे जे सगळे लोक राहतात, म्हणजे वेगवेगळ्या योनी म्हणू शकतो, प्रकट प्रकट स्वरूपामध्ये जे कोणी राहतात, तर त्या सर्व जीवांची उत्पत्ती सुद्धा ही भगवंतांनीच केलेली आहे किंवा भगवंतांपासूनच झालेली आहे. आणि मग पुढे भगवंत सांगत आहेत एताम विभूतीम योगम च मम यो वेत्ती तत्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग्य शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते तो अन्यन्य भक्ती योगांमध्ये तत्पर होतो, यात मुळी शंका नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अं, इथं ना मी आधी सांगण्याआधी इथे एक हे एक चित्र दिलेलं आहे, तर एका प्रसंगाचं वर्णन आहे, म्हणजे एक प्रसंग दाखवतोय तो त्या चित्रामध्ये. तर कोणाला, म्हणजे कोण सांगू शकेल का की तो नेमका कुठला प्रसंग आहे, की काय आहे त्या चित्रामध्ये बघून?
हरे कृष्ण. हम्म, काही चुकलं तरी चालेल. काय दिसतं आहे त्या प्रसंगामध्ये? नाही सांगता येते? बर. हे जे वर्णन जे आहे किंवा हा प्रसंग जो आहे, तर भगवंत आणि बलराम म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि बलराम त्यांचे बंधू बलराम हे जेव्हा पहिल्यांदा गोकुळामधून मथुरेमध्ये आले होते आणि मथुरेमध्ये प्रवेश करताना म्हणजे ते प्रवेशद्वार जे आहे ते मथुरेचं प्रवेशद्वार आहे आणि प्रवेश करतानाचा तो हा जो प्रसंग आहे. आणि जेव्हा पहिल्यांदा आले आणि मथुरावासी जे होते, मथुरावासी खूप आतुरतेने भगवंतांच्या दर्शनाचे साठी व्याकुळ झालेले होते. आणि एवढा कंसाने त्यांना एवढा त्रास दिला होता, एवढा त्रास दिला होता, त्याच्या सेवकांनी एवढा त्रास दिला होता की कधी भगवंत येत आहेत, कधी आमचा तारणहार येतोय आणि आम्हाला यातून बाहेर काढतोय, मुक्त करतोय आहे, असं त्यांना झालं होतं. आणि त्याचबरोबर भगवंतांच्या त्या मोहक रूपाचं त्यांना दर्शनही घ्यायचं होतं, श्रीकृष्ण रूपाचं दर्शनही घ्यायचं होतं. त्यामुळे तो एक भावभक्ती समर्पण भावना एक वेगळी आणि दुसरीकडे कंसाचा हा त्रास म्हणजे दोन्ही गोष्टी होत्या. आणि त्यामुळे ते इतके भगवंतांची आतुरतेने वाट बघत होते, आसुसले होते. आणि जेव्हा भगवंत पहिला आणि ते भगवंत येतील किंवा ह्या वाटेने जाणार आहेत, या रस्त्याने जाणार आहेत म्हणून प्रत्येक जण तिथे काही जो तो काम करतो आहे किंवा तिथे येऊन उभे होते त्यांच्या स्वागतासाठी. आणि जेव्हा भगवंतांचा रथ जसा जसा पुढे सरकत गेला तिथे सगळेजण आपल्या हातातलं जसं काम आहे ते टाकून भगवंतांचे दर्शन की मला आधी मिळेल, मला आधी मिळेल. पण भगवंतांची सुद्धा आपल्या भक्तांवर तेवढीच कृपा असते. त्यामुळे तिथे तुम्ही कुठे उभे आहात किंवा काय काम करतायत, उभे आहात का बसून आहात, भगवंतांनी काही नाही प्रत्येकाला दर्शन दिलं. प्रत्येकाला असं वाटत होतं की भगवंत माझ्या समोर आहे आणि भगवंत मला दर्शन देत आहेत, मलाच एकट्याला दर्शन देत आहेत, ते माझ्या समोर आहेत आणि प्रत्येकाला भगवंतांनी अगदी जवळून दर्शन द्यावं असं दर्शन दिलं. आणि हे केवळ आणि केवळ भगवंतच करू शकतात. भगवंतांची ही अहैतुकी कृपा त्यांच्या केवळ भक्तांनाच, शुद्ध भक्तांनाच होऊ शकते, मिळू शकते. आणि मग पुढे आपण आता बघणार आहोत आताचे 4 श्लोक जे आहेत ती चतुर्श्लोकी भगवद्गीता आहे. मग भगवंतांचा शुद्ध भक्त होणं किंवा आपल्याला ह्या संपूर्ण भगवद्गीतेत काय सांगितलेलं आहे, अनन्य भक्ती काय आहे, तर ह्या श्लोकांमध्ये आहे. तर पहिला श्लोक असा आहे, अहम सर्वस्य प्रभवो मत सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मा बुधा भाव समन्विता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंतांनी आपला आणि भगवंतांचा काय संबंध आहे तर ते ह्या श्लोकात सांगितलेलं आहे की हे जे प्राकृत, ही जी सृष्टी जी आहे, ही भौतिक सृष्टी, ही भौतिक प्रकृती जी आहे आणि आध्यात्मिक जग, पराप्रकृती अपराप्रकृती, हे सगळं जे आहे याची उत्पत्ती कोणापासून झालेली आहे तर माझ्यापासून झालेली आहे. ह्या सृष्टीमध्ये जे काही या ब्रह्मांडामध्ये जे दिसत आहे, जे प्रकट होत आहे, जे अप्रकट होत आहे, तर ते सगळं माझ्यापासून उद्भवतं, मीच त्याची उत्पत्ती केलेली आहे असं पुढे भगवंत सांगत आहेत. आणि जो बुद्धिमान मनुष्य किंवा जो मनुष्य हे जाणतो तो निश्चितच माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतो किंवा हळूहळू मला अजून जाणण्यासाठी प्रयत्न करतो आणि नामस्मरण करायला लागतो. अंतर्बाह्य शुद्धीकरण होऊन हळूहळू अजून तो स्वतःची प्रगती करतो आणि त्याच्यातला समर्पण भाव जो आहे तो हळूहळू वाढतो. आणि मग पुढे भगवंत सांगता आहे तर हाच आपला आणि भगवंतांमधला संबंध ह्या श्लोकात सांगितलेला आहे. पुढच्या श्लोकात सांगता आहेत, मस्सिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च मा नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. पुढचा एक अजून श्लोक बघूया. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं
ददामी बुद्धियोगम तम येन मामुपयांती ते. आणि मग पुढे भगवंत सांगतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्ताचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण माताजी. माताजी हा पुढचा पण वाचा. हा. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे सांगता आहेत की आपला आता संबंध काय आहे हे तर सांगितलं की आपली उत्पत्ती किंवा आपण त्या पराप्रकृतीचे एक अविभाज्य भाग आहोत, भगवंतांचे आपण अंश आहोत. हे कुठेतरी भगवंतांनी सांगितलं, आपला आणि त्यांचा संबंध प्रस्थापित केला पुन्हा एकदा. आणि आता मग ते सांगत आहेत की असा जो भक्त, असा जो विचार करतो, तो सतत माझ्या भक्तीमध्ये राहतो, माझ्या सेवेमध्ये संलग्न होतो, त्याचं संपूर्ण जीवन तो कृष्ण भावना भावित जीवन व्यतीत करतो. म्हणजे जसं कालच्या अध्यायात सांगितलं, यत करोशी यदस्नासी, म्हणजे तू जे काही करतो आहेस, जे काही खातो आहेस, जे काही तपस्या करतो आहे, जे काही दान करतो आहे, तुझं जे काही कर्म असेल ते तू मला अर्पण कर. मला बाकी काहीही नको आहे. मी एक भावग्रही जनार्दन म्हणून भगवंत सगळीकडे त्याचं नाव आहे किंवा प्रसिद्ध आहे. त्याचं कारण असं आहे, भगवंत म्हणतात पत्रम पुष्पम फलम तोयम. तू मला साधं फळ फूल पाणी जरी साधं तू मला दिलंस, पण त्याच्यामध्ये जर तुझा भाव असेल तर ते मी खूप आनंदाने, खूप प्रेमाने त्याचा स्वीकार करेल. म्हणजे समर्पणाची भावना आपल्यामध्ये. आणि मग ती समर्पणाची भावना केव्हा येईल? जेव्हा आपल्या इंद्रियांचं दमन होईल, जेव्हा आपण मनापासून, बुद्धीपासून आपण भगवंतांना शरण जाऊ, त्यांची सेवा करू, त्यांची भक्ती करू. आणि मग असं सांगताना भगवंत म्हणतात की असे जे भक्त आहेत ते स्वतःच्या त्या आनंदामध्ये रममाण असतात. ते सतत भगवंताबद्दल बोलतात की ते ते ज्ञान आदान प्रदान करतात, किंवा त्यांना भगवंतांबद्दल भरभरून बोलण्यामध्ये आनंद मिळतो, त्यांच्या अनेक विभूतींचं वर्णन करण्यामध्ये त्यांना आनंद मिळतो, भगवंतांच्या अनेक कथा सांगण्यामध्ये, लीला सांगण्यामध्ये त्यांना आनंद मिळतो. आणि असे जे भक्त असतात, मग भगवंत सांगत आहेत की जे प्रेमाने माझी सेवा करत आहेत, तो समर्पण भाव इतका वाढलेला आहे, इतका आहे की त्यांना मी तशी, भले त्यांना काही ज्ञान आहे किंवा नाही आहे, म्हणजे भगवंतांच्या षड ऐश्वर्यांचं वर्णन माहित नसेल त्यांना, त्यांना वेद काय आहेत ते माहिती नसतील, पण त्यांच्याकडे त्या भगवंताबद्दल, भगवंतांच्या साठी असलेलं प्रेम जे आहे, त्या प्रेम भावनेसाठी भगवंत त्यांना ते जे दिव्य ज्ञान जे आहे ते त्यांच्या हृदयात प्रकट करतात, ते दिव्य ज्ञान जे आहे ते निश्चितच त्यांना प्रदान करतात. इथे आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे की तुम्हाला गोकुळातले जे गोप गोपी होते की त्यांना भगवंत कोण आहेत किंवा काय ते तिन्ही लोकांचे स्वामी आहेत आणि असे आणि तसे काही ज्ञान नव्हतं. पण तो आमचा कृष्ण आहे, कृष्ण भगवान आहे, आणि त्याच्यासाठी काहीही करायचं, त्याच्या प्रेमासाठी काहीही करायचं, तर ती एक समर्पणाची जी भावना होती. आणि म्हणून त्या सर्व गोपींना भगवंतांनी, ते सगळे जे होते ते अनन्य भक्ती योगामध्ये होते आणि विशुद्ध भक्त होते, आणि भगवंतांची त्यांच्यावर अहैतुकी कृपा होती. म्हणजे ज्या भगवंतांच्या लीला ज्या आहेत, अनेक ऋषीमुनी तपस्या करून सुद्धा ज्यांना त्या लीलांचा अनुभव घेता येत नाही, त्या लीला त्यांना अनुभवता येत नाही, ते त्या गोपिकांना तिथे अनुभवायला मिळाल्या. त्यांच्यासोबत भगवंत खेळत होते. त्या गायींच्या बरोबर भगवंत त्यांच्या अंगाखांद्यावर घरून इकडनं तिकडे फिरत होते, त्यांच्यासोबत खेळत होते. त्या अनंत लीला ज्या आहेत त्या त्यांच्या भगवंतांना त्यांना तो सगळा आनंद दिला. आणि मग पुढे म्हणता आहेत, तेषामेवानुकंपार्थम अहम अज्ञाजम तम नाशयाम्य भावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग प्रयोजन भगवंत इथे सांगता आहेत की आपलं जे आपण भगवंतांचे भक्त आहोत, म्हणजे संबंध आहे, अभ्युदय सांगितला. आता प्रयोजन की आपल्याला हा मनुष्य जन्म मिळाला आहे, बरोबर की नाही? एक संधी आहे. कशाची संधी आहे? तर आपण भगवंतांची ह्या जन्मामध्ये
तरी आपण सेवा करू, त्यांची आपण त्यांचं नाम घेऊ, नामस्मरण करू आणि आपली आध्यात्मिक उन्नती करू. आध्यात्मिक उन्नती कशासाठी करायची? अंतर्बाह्य शुद्धीकरण कशासाठी करायचं? की जेणेकरून आपण ज्या पराप्रकृतीतून आपण इकडे दुरावलो आहोत आलो आहोत, ज्या भगवत धामापासून आपण दुरावलेलो आहोत, त्या भगवत धामापर्यंत पोहोचण्यासाठी इथे भगवंत आपल्याला सांगत आहेत की हेच आपल्या आयुष्याचं ध्येय आहे. आणि आपल्याला दुसऱ्या दुसऱ्या अध्यायामध्ये कृपण हा शब्द वापरलेला आहे. आणि प्रभुपादांनी त्याच्या तात्पर्यामध्ये सांगितलेलं आहे की कुत्रा मांजरांचं आयुष्य जगण्यापेक्षा म्हणजे आहार, निद्रा, भय, मैथून, फक्त ह्या 4 गोष्टी ह्या कुत्रा मांजरी सुद्धा करतात, पशु पक्षी सुद्धा करतात. मग आपण मनुष्य म्हणून जे आहोत, तर मनुष्य म्हणून आपल्याला ही संधी मिळालेली आहे, सेवेची संधी मिळालेली आहे, नामस्मरणाची संधी मिळालेली आहे. तर ती कधीही न सोडता आपण आपल्याला ते केलं पाहिजे. कृष्ण भावना भावित जीवन जगलं पाहिजे. आणि हाच आपल्या आयुष्याचं प्रयोजन असेल. आणि जो भगवंताची समर्पण भावनेने भक्ती करतो, त्याचं आयुष्य कृष्ण भावना भावी जीवन व्यतीत करतो, मग कदाचित त्याच्याकडे ज्ञान नसेल किंवा कोण भगवंत आहेत किंवा भगवंता म्हणजे काय, त्याचं कसं वर्णन आहे, मग पराप्रकृती काय आहे हे त्याला माहित नसेल. पण हे सगळं ज्ञान जे आहे, आपण भगवंत ते ज्ञान त्यांना ते प्रदान करतात. किंवा त्यांचा जो काही अज्ञानामुळे जे काही त्यांचा जो काही समज भ्रम काही झाला असेल तो भगवंत नष्ट करतात. आणि त्यांना जी अनन्य भक्ताची जी भगवंताची कृपा करतात, तीच त्या भक्तावर कृपा करतात. आपल्याकडे एक छोटीशी छान गोष्ट आहे, ही पण भागवतम मधली गोष्ट आहे. एक नारद मुनी तर आपल्याला माहिती आहे, सगळीकडे इकडनं तिकडं नारायण नारायण करत फिरत असतात. इकडनं एका गावाहून दुसऱ्या गावी, एका ग्रहावरून दुसऱ्या ग्रहात असे ते जात असतात. एकदा ते असेच जात होते आणि एका गावामध्ये आले. एका गावामध्ये आल्यानंतर त्यांना तिथे एक भगवंतांचं, विष्णू भगवान श्रीकृष्णांचं मंदिर लागलं. त्या मंदिरात गेले, दर्शन घेतलं. त्या मंदिराचे जे पुजारी होते, तर त्यांनी पण नारद मुनींचं स्वागत केलं. त्यांना पाणी विचारलं, काय हवं ते सगळं विचारलं, नमस्कार केला. आणि त्यांना सांगितलं, नारद मुनींना, की तुम्ही कधी भगवंतांच्या घरी जाणार आहात किंवा जाणार असाल तर त्यांना सहज विचाराल का की माझं अजून किती आयुष्य आहे किंवा किती काय मला अजून जन्म आहेत आणि कधी मला मुक्ती मिळणार, कधी मला मोक्ष मिळणार. नारद मुनी म्हणाले, का नाही, मी जाणार असेल तेव्हा विचारतो भगवंतांना. आणि ते ब्राह्मण जे होते ते उत्तम वेद पठण करत होते, उत्तम शास्त्रांमध्ये पारंगत होते, उच्चारण खूप स्वच्छ होतं. भगवंतांची रोज त्या मंदिरात रोज पूजा अर्चा वगैरे सगळे सगळे विधी करत होते. त्या मंदिरातून बाहेर नारद मुनी आले. बाहेर आल्यानंतर त्या मंदिराच्याच बाहेर एक वडाचं मोठं झाड होतं. त्या झाडाखाली एक चांभार बसलेला होता, मोची चप्पल शिवणार असतो की नाही, तो तो बसला होता. तो पण भगवंताचा भक्त होता. पण त्याला काय असं फारसं भगवंतांबद्दलचं ज्ञान असं म्हणू शकतील की काय षडऐश्वर्य आहेत, ते काय ते पराप्रकृती काय आहे किंवा म्हणजे ज्ञान असं नव्हतं. पण ते भगवंत आहेत, ते सर्व लोकही महेश्वरम एवढं त्यांना समजत होतं. म्हणजे नेमकं त्या शब्दात सांगता येणं कठीण होतं, पण त्यांना ते समजत होतं. आणि संपूर्ण प्रेम भावनेने ते भगवंतांची भक्ती करत, नाव घेत घेत आपलं काम करत असायचे. तिकडनं नारद मुनी मंदिरातून बाहेर आले. मग तिकडनं जाता जाता त्यांनी पण त्या चांभाराने पण नारद मुनींना त्यांचं दर्शन घेतलं. नारद मुनींनी त्यांना आशीर्वाद दिला. आणि योगायोगाने त्यांनी तोच प्रश्न विचारला की अजून मला हे किती काम करायचं आहे, कधी भगवंत मला माझ्यावर कृपा करणार आहे, अजून किती असे जन्म आहेत. नारद मुनी म्हणाले, मी तसा प्रश्न मी जाणारच आहे, तर मी तुमचा प्रश्न विचारतो. मग नंतर नारद मुनी विष्णू लोकात गेले, भगवंतांना विचारलं की मी असं असं गेलो होतो आणि तिथे एका ब्राह्मणाने मला असा प्रश्न विचारला की अजून मला किती दिवस, किती वर्ष म्हणजे जन्म आहेत, की मला कधी मोक्ष मिळणार. आणि तिथेच त्या मंदिराच्या बाहेर एक मोची होता, त्यानेही मला हाच प्रश्न विचारला. तर भगवंतांनी काहीही बघितलंही नाही नारद मुनींकडे आणि लगेच उत्तर दिलं की तो जो बाहेर बसणारा मोची ब्राह्मण जो आहे, तो चांभार जो आहे, त्याला सांग हा त्याचा शेवटचा जन्म आहे आणि तो ब्राह्मणला अजून 100 जन्म आहेत.
आणि मग नारद मुनी जरा आश्चर्यचकित होऊन बघत बसले. शेवटी भगवंत आहेत ते, त्यांना नारद मुनींच्या मनातला प्रश्न तो कळणारच. ते म्हणाले की माझ्याकडे असं बघू नको. त्यांनी जर विचारलं की भगवंत काय करत होते, तर त्यांना असं सांगायचं की सुईच्या, ते सुई असते की ना सुई, तर सुईला जे भोक असतं त्या भोकातून ते हत्तीला ओवत होते. नारद मुनी नारायण नारायण करत निघाले. पुन्हा त्या गावात आले. त्या गावात आले, मग त्या मंदिरात पुन्हा गेले. पुन्हा भगवंतांच्या त्या मूर्तीचं दर्शन घेतलं. ब्राह्मणांनी पण त्यांना त्यांचे जे काही दूध विचारलं, फळ वगैरे विचारलं. आणि त्यांनी मग नारद मुनींनी त्यांना सांगितलं की मी गेलो होतो भगवंतांकडे आणि तुमचा जो प्रश्न होता तर त्याचं मी उत्तर विचारलं होतं. भगवंतांनी सांगितलं अजून 100 जन्म आहेत. तर तो ब्राह्मण म्हणाला 100 जन्म, मला एक सांगा. तर तेव्हा भगवंत काय करत होते तुम्ही हा प्रश्न विचारलात? तर नारद मुनी म्हणाले हो ते काय सुईमधून हत्तीला ओवत होते. तर तो ब्राह्मण म्हणतो तरीच हत्तीच्या, आता भगवंत पण ना काही पण करतात. त्या सुईच्या भोकातून हत्तीला कोण ओवेल किंवा कसं ओवू शकेल? आणि त्यामुळे त्यांचं बहुतेक ना त्यामुळे ते लक्ष नसेल. तुम्ही परत जेव्हा जाल ना परत एकदा विचारा की मला अजून किती जन्म आहेत. नारद मुनी नारायण नारायण करत बाहेर पडले. बाहेर आल्यावर त्या परत त्या मोच्याकडे, त्या चांभाराकडे गेले. चांभाराने पुन्हा तेच. आणि मग नारद मुनी म्हणाले की बाबा तुझा हा शेवटचा जन्म आहे आणि याच्यानंतर तुला लगेचच मोक्ष आहे. आणि त्या चांभार तो घळाघळा रडायला लागला. आणि म्हणजे रडायला लागला म्हणजे आनंद अश्रू, एवढे अश्रू भगवंतांचे एवढे की नारद मुनींना ते सांगतात की असं नेमकं भगवंत काय करत होते की त्यांनी माझ्यावर अशी, माझ्या एका शूद्रावर अशी एवढी कृपा केली, एवढे प्रसन्न झाले की डायरेक्ट मला मोक्ष दिला. आणि मग भगवंतांनी जे सांगितलं होतं ते यांनाही सांगितलं नारद मुनींनी की भगवंतांना एका सुईच्या भोकामधून हत्तीला ओवत होते. आणि हे कळल्यानंतर त्यांना अजूनच आनंद झाला, हर्षानंद झाला. आणि ते भगवंतांचं पुन्हा स्तुती करू लागले. आणि मग नारद मुनींना आश्चर्य वाटलं आणि त्यांनी उलटा प्रश्न विचारला की तुम्हाला थोडंसं वेगळं नाही वाटलं की भगवंत काही करतात म्हणून? तेव्हा त्या चांभाराने उत्तर दिलं. ते एका वडाच्या झाडाखाली बसले होते. त्या वडाच्या झाडाखाली त्याची पानं वगैरे सगळी पडली होती, तशी एक बी पण पडली होती. त्यांनी ती बी उचलली आणि त्यांनी सांगितलं, नारद मुनींना दाखवली की ह्या एवढूशा बी मधून, ह्या बीजामधून हा एवढा मोठा वटवृक्ष जर भगवंत निर्माण करू शकतात तर ते तर साधं सुईचं भोक आहे. त्याच्यातनं हत्तीला ओवणं भगवंतांसाठी किती ते अवघड. भगवंत काहीही करू शकतात, त्यांचीच निर्माण केलेली ही सृष्टी आहे, ते काहीही करू शकतात. आणि हे जेव्हा उत्तर नारद मुनींनी ऐकलं तेव्हा मात्र भगवंतांचे शब्द आठवले की तू त्यांना सांग की मी काय करत होतो आणि मग तुझ्याच प्रश्नाचं उत्तर तुला कळेल. आणि मग नारद मुनींना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर कळलं की भगवंतांनी का हा जो चांभार आहे, हा मोची आहे, याला मोक्ष सांगितला आणि का त्या ब्राह्मणाला सांगितलं अजून 100 जन्म आहेत. दोघ जण भक्ती करत आहेत, पण फरक इतका आहे की भगवंतांवर निस्सीम श्रद्धा आहे, भाव आहे. भगवंत हे ना भावग्रही जनार्दन म्हणतात. तो भाव इतका महत्वाचा आहे की भगवंतांवर कुठलीही शंका नाही, किंतु नाही, परंतु नाही, ते भगवंत आहेत. आणि तो भाव जो आहे, ती समर्पणाची जी भावना जी आहे, आणि म्हणून त्या चांभाराला त्याला मोक्ष होता. आणि यांच्याकडे तो भाव कुठेतरी, सगळं ज्ञान आहे, सगळं आहे, पण तो भाव, ती समर्पणाची भावना कुठेतरी आहे, तो विश्वास, तो कुठेतरी, ती श्रद्धा, ती कुठेतरी अपुरी पडत होती. आणि म्हणून त्यांना अजून 100 जन्म आहेत. अनन्य भक्ती योग किंवा शुद्ध भक्त किंवा भक्ती योग हाच आहे. हेच ह्या गोष्टीतून आपल्याला समजून घ्यायचं आहे. लगेच आपण पुढे जाणार आहोत. आता अर्जुन बोलत आहेत. अर्जुन म्हणत आहेत, अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम आदिदेवम अज विभुम आहुस्त्वां ऋषय सर्वे देवर्षि नारद तथा असितो देवल व्यास स्वयं च एव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परम धाम, परम पवित्र, परम सत्य आहात.
तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद असतील, देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला ते सांगत आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे अर्जुन आता म्हणत आहेत भगवंतांची, ते खूप मोहित झालेले आहेत किंवा खूप आनंदी झालेले आहेत आणि भगवंतांची ते स्तुती करत आहेत. ते म्हणतात तुम्हीच भगवंत आहात, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान आहात, तुम्हीच परमधाम, परम पवित्र, परम सत्य, सगळं सगळं तुम्हीच आहात. अनेक विशेषण लावून भगवंतांची स्तुती करत आहेत. आणि नुसती स्तुती करत नाही आहेत, तर त्यांनी लगेच पुढे रेफरन्स दिलेला आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा जेव्हा रेफरन्स असतो ना, तेव्हा त्या गोष्टीला एक अजून अनन्यसाधारण महत्व किंवा त्या गोष्टीचं वेटेज जे आहे ते वाढतं. प्रभुपाद सुद्धा हेच सांगतायत की आपल्याला कुठल्याही गोष्टीचा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असणं फार गरजेचं आहे. की बाबा म्हणजे हे ह्या काय म्हणू शकतो की ह्या वेदांत सूत्रांमध्ये लिहिलेलं आहे, हे ह्या पुराणात लिहिलेलं आहे. जेव्हा हे आपण असे रेफरन्स चेक देतो, तेव्हा आपण हे ज्ञान जे ग्रहण करतो आहे, हे कसं परंपरेतून आलेलं आहे आणि याच्यामध्ये मग कुठेही किंतु परंतु उरत नाही. आणि त्यामुळे त्या त्या रेफरन्समुळे काय होतं की अजून जो जो एक खरंच आस्तिक आहे, तर त्याची अजून श्रद्धा वाढण्यामध्ये मदत होते, समर्पण भावना वाढण्यामध्ये मदत होते. आणि एखाद्याचा खरंच विश्वास नसेल किंवा डळमळीत विश्वास असेल, तर त्याचा तो कुठेतरी विश्वास जो आहे की नाही हे याच्यात म्हटलेलं आहे, म्हणजे हे हे याचं कुठेतरी याच्यामध्ये प्रूफ आहे, ह्याच्यात सांगितलेलं आहे, तर हे सुद्धा त्याला मग तो कुठेतरी विश्वास ठेवू लागतो किंवा काय आहे तो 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 ऍटलिस्ट तो अभ्यास या रूपाने तरी ती गोष्ट वाचू शकतो. आणि असं प्रभुपाद नेहमी म्हणतात किंवा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इथे तेच अर्जुनांनी सुद्धा केलेलं आहे की नारद मुनी, असित मुनी, देवल मुनी आणि व्यास मुनी अशा ह्या महर्षींनी सुद्धा तुमच्याबद्दल हे सत्य सांगितलेलं आहे, या सत्याची पुष्टी दिलेली आहे. आणि आज आता तुम्ही तुमच्याच मुखातून हे दिव्य ज्ञान मला देता आहात आणि मला खूप आनंद होतोय, मला परमानंद होतोय हे. आणि भगवंतांची ते पुन्हा पुन्हा भक्ती करता म्हणजे स्तुती करता आहेत आणि पुढे म्हणता आहेत सर्वमेतं द्रुतं मन्ये यन्मा वदसी केशव नहि ते भगवन व्यक्ती विदुर्देवान दानवा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्ण, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसे दानव तुमचे व्यक्तिमत्व जाणू शकत नाहीत. 10.15 मध्ये असं म्हणतात, हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्ही केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगता आहेत की तुम्ही आता मला जे जे वर्णन सांगतायत किंवा तुम्ही आता मला जे जे ज्ञान देता आहात, तर ते ज्ञान जे आहे ते देवता असतील, ते दानव असतील, ते ऋषी मुनी असतील, ज्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केलेली आहे, पण त्यांना सुद्धा भगवंतांचं संपूर्ण ऐश्वर्य किंवा संपूर्ण भगवंतांचं व्यक्तित्व काय आहे हे जाणू ते शकत नाही. आणि तुम्ही स्वतःच फक्त तुम्ही जाणू शकता, तुमच्या अंतरंग शक्तीद्वारेच तुमचा जो काही तुमची जी व्याप्ती आहे, जे स्वरूप आहे, जे विराट स्वरूप आहे ते तुम्ही जाणू शकतात, असं अर्जुन म्हणत आहेत. आणि मग पुढे पुन्हा सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि तुम्हाला कसे जाणावे. हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपामध्ये मी तुमचे स्मरण करावे. 10.18 मध्ये सांगतात, हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसावदान करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की अर्जुन त्यांना विचारत आहेत की तुमचं सतत मी चिंतन कसं करू किंवा मी तुम्हाला अजून कसं जाणू, तुमच्या भगवान ह्या विविध रूपांचं मी कसं स्मरण करू. आणि मग तुम्ही कृपया तुमच्या ह्या वेगवेगळ्या तुमचे हे अनंत विस्तार आहेत, तर हे मी जाणलं आहे, पण त्या योग शक्तीचं, त्या ऐश्वर्यांचं
तुम्ही डिटेल मला सांगतात का, विस्ताराने मला वर्णन करून सांगतात का, की जेणेकरून, कारण की अर्जुनाची आता इच्छा वाढत चालली आहे, आसक्ती वाढत चालली आहे, भगवंत ज्ञान देत आहेत, म्हणजे ते एक प्रकारचं अमृत जे आहे तो अमृताचा झरा वाहतो आहे, आणि ते ऐकताना कधीही थांबूच नाही असं वाटतं आहे एकीकडे, आणि पुढे त्यांना असं ते जाणूनही घ्यायचंय की अजून जाणून घ्यायचंय, अजून काय आहे, अजून काय आहे, अजून काय आहे. हा, तर त्यांना ती खूप उत्सुकता वाढलेली आहे, खूप आनंद सुद्धा होतो आहे. आणि त्याच याच्यामध्ये, आणि भगवंतांना अर्जुन हा इतका प्रिय भक्त होता, सखा होता, की फक्त अर्जुनाने सांगावं आणि भगवंतांनी भरभरून द्यावं. भगवंत लगेच म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्याचेच मी कथन करेन, कारण हे अर्जुन, माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंतां सांगता आहेत की मी तुला सगळं विस्ताराने सांगतो, पण तरी मी तुला फक्त प्रमुख अभिव्यक्तीत सांगू शकतो. कारण की सगळंच जर सांगत बसलो, आपण इथे युद्धभूमीवर आहोत की नाही, मी ते सगळं वर्णन नाही, कथन नाही करू शकत. प्रमुख अभिव्यक्तींवरून तुला माझी व्याप्ती जी आहे, माझ्या अनंत ऐश्वर्यांचं तुला स्वरूप जाणू शकतोस तू. आणि तसा अर्जुन बुद्धिमान होता, त्यामुळे नुसतं अभिव्यक्तींचं वर्णनाने सुद्धा ते जाणू शकतात. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलेलं आहे. तर हरे कृष्णा माताजी, करूया आपण वाचायला सुरुवात. हो, करूया. विष्णू आदित्यांमध्ये, विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये, सूर्य मी आहे, मरुद्गणांमध्ये, मारीची मी आहे, नक्षत्रांमध्ये, चंद्र मी आहे, वेदांमध्ये, सामदेव मी आहे, सामवेद, हा, देव, सामवेद मी हा आहे, हा, देवतांमध्ये, इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये, मन मी आहे, सजीवांमध्ये, जीवन शक्ती मी आहे, रुद्रांमध्ये, भगवान शिव मी आहे, यक्ष आणि राक्षसांमध्ये, कुबेर मी आहे, पुरोहितांमध्ये, बृहस्पती मी आहे, पुराणांमध्ये, स्कंद मी आहे, जलधारांमध्ये, सागर मी आहे, महान ऋषींमध्ये, भृगु मी आहे, कंपनांचा, ओम मी आहे, नामजपाचा, यज्ञ मी आहे, अचल गोष्टींचा, हिमालय मी आहे, वृक्षांमध्ये, वटवृक्ष मी आहे, देवतांमध्ये ऋषींचा, नारद मी आहे, गंधर्वांपैकी, चित्ररथ मी आहे, सिद्ध प्राण्यांमध्ये, कपिला मी आहे, खाली पण आहे ना, एकच मिनिट हा. घोड्यांमधले, उच्छस्रव मी आहे, भगवान हत्तींपैकी, ऐरावत मी आहे, अं, पुरुषांमध्ये, सम्राट मी आहे, शस्त्रांमध्ये, वज्र मी आहे, गायींमध्ये, सुरभी मी आहे, उत्पत्तीच्या कारणांपैकी, कर्दंप मी आहे, सर्पांमध्ये, वासुकी मी आहे, नागांमध्ये, अनंत मी आहे, जलचरांमध्ये, देवता वरुण मी आहे, दिवंगत पूर्वजांमध्ये, आर्यमा मी आहे, कायद्याच्या सूत्रधारांमध्ये, यम मी आहे, दैत्यांमध्ये, प्रल्हाद मी आहे, दमन करणाऱ्यांमधल्या, काळ मी आहे, पशूंमध्ये, सिंह मी आहे, पक्ष्यांमध्ये, गरुड मी आहे, पवित्र करणाऱ्यांमध्ये, वायू मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये, राम मी आहे, मत्स्यांमध्ये, मकर मासा मी आहे, प्रवाही नद्यांमध्ये, गंगा मी आहे, सर्व सृष्टीचा, आरंभ आणि अंत आणि मध्यही मीच आहे, विज्ञानांमध्ये, स्वतःचे आध्यात्मिक ज्ञान मी आहे, तर्कशास्त्रांमध्ये, निर्णायक सत्य मी आहे, अक्षरांमध्ये, अकार मी आहे, समासांमध्ये, द्वंद्व समास मी आहे, सृष्टीकर्त्यांमध्ये, ब्रह्मदेव मी आहे. अं, हे तुम्ही पहिलं वाचा माताजी. हरे कृष्ण. मी सर्व भक्षण करणारा मृत्यू आहे आणि मी सर्व काही निर्णय करणारा तत्व आहे. हरे कृष्ण माताजी. स्त्रियांमध्ये म्हणा.
हरे कृष्ण. हा, स्त्रियांमध्ये कीर्ती, भाग्य, उत्तम वाणी, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, स्थिरता मी आहे. सामवेदातील स्तोत्रांमध्ये ब्रह्मास्त्र मी आहे. काव्यात गायत्री मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष, नोव्हेंबर, डिसेंबर महिना मी आहे. ऋतूंमध्ये वसंत मी आहे. फसविणाऱ्यांमध्ये द्यूत मी आहे. तेजस्व्यांचे तेज मी आहे. पुढचं वाचा. साहस मी आहे. बलवानांचे मी आहे. वृष्णीवंशांमध्ये वासुदेव मी आहे. पांडवांमध्ये अर्जुन मी आहे. ऋषींमध्ये व्यास मी आहे. विचारवंतांमध्ये उशाना मी आहे. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंडाची काठी मी आहे. विजयश्रूंमध्ये नीती मी आहे. रहस्यांमध्ये मौन मी आहे. ज्ञानीजनांमध्ये ज्ञान मी आहे. आणि अशा पद्धतीने भगवंतांनी त्यांच्या अनंत ऐश्वर्यांचं वर्णन केलेलं आहे. आणि हे अनंत ऐश्वर्य आपण ह्या चित्रामध्ये बघू शकतो. तर बघा, इथे ऐरावत आहे, त्याच्यानंतर इथे उच्छश्रैव आहे, नारद मुनी आहेत, कपिल आहे, कपिला गाय आहे, त्याच्यानंतर अं भगवान शिवशंकर आहेत, माता सरस्वती आहे, लक्ष्मी आहे, सर्व सर्व आहेत. आणि वासुकी आहेत, अनंतशेष आहेत, सर्वांच ह्या इंद्र आहेत, चित्ररथ आहेत, सगळे गंधर्व वगैरे, म्हणजे सगळेच जण ह्या आपल्याला ह्या एकेका चित्रामध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि ह्या सगळ्या अनंत ऐश्वर्यांचं हे जे वर्णन जे आहे भगवंतांनी केलेलं आहे. म्हणजे हे जे आहे की हे भगवंत सांगत आहे की ह्या माझ्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत. आणि याच्यावरून आपण भगवंतांच्या संपूर्ण विस्ताराचा, म्हणजे ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत, हे भगवंतांनी ह्या ज्या प्रमुख अभिव्यक्ती सांगितलेल्या आहेत, तर ह्या आपल्या सृष्टीमध्ये, ह्या ब्रह्मांडामध्ये आपल्या आजूबाजूला ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळे आपण जे म्हणतो की सर्वत्र भगवंतांना कसं स्मरण करायचं, अर्जुनाचा हा प्रश्न आहे. तर जे चराचरामध्ये कसे भगवंत व्यापून ठेवलेले आहेत, तर येणारी प्रत्येक समोर दिसणारी जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये भगवंतांचं ऐश्वर्य आहे, भगवंतांची अभिव्यक्ती आहे, भगवंतांचा विस्तार आहे. त्यामुळे पुढे भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हालणारे किंवा न हालणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. 10.40 मध्ये भगवंत सांगतात, हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतीचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंतांनी सांगितलं आहे, माझ्या ह्या अनंत अभिव्यक्तींचं वर्णन केल्यानंतर भगवंत म्हणत आहेत की ह्या संपूर्ण विश्वाची उत्पत्ती करणारा बीज मी आहे, माझ्यापासून उत्पन्न झालेला आहे. आणि त्यामुळे अस्तित्वात असणार किंवा जे चल आहे, जे अचल आहे, असं कुठलीच गोष्ट नाही आहे की ती माझ्याशिवाय असू शकते. प्रत्येकामध्ये परब्रह्म स्वरूपामध्ये भगवंत स्थित आहेत. आणि हे भगवंत पुन्हा पुन्हा सांगत आहेत. आता तर त्यांनी आपल्याला एवढी मोठी लिस्टच दिली या सगळ्या प्रमुख अभिव्यक्तींची भगवंतांनी सांगितलं आहे. आणि म्हणून भगवंत पुढे म्हणत आहेत की माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही, अनंत अशा आहेत. आणि आता जे वर्णन केलेले आहे, आता जे सांगितलेलं आहे, ते केवळ सूचक आहे. आणि त्याच्यावरून माझ्या ऐश्वर्यांची, माझ्या विभूतींची तुम्ही कल्पना करू शकतात, किंवा तुम्ही व्याप्ती जी आहे ती तुम्ही समजू शकतात, की असं भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे सांगता आहेत, यद्यद्विभूतिमत्स्त्वं श्रीमदूर्जितमेव वा तद्देवावगच्छं त्वं मम तेजोश संभवम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या एकवळ स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत पुन्हा एकदा सांगता आहेत, हे सगळं जे वर्णन जे आहे, हे जे संपूर्ण ब्रह्मांड जे आहे, ते आपल्याला केवढं वाटतं की नाही, हा एखादा मोठं ब्रह्मांड आहे, केवढं दिसतं.
पण एखाद्या समुद्राच्या बुडबुड्याप्रमाणे हे ब्रह्मांड आहे. आणि भगवंतांचं जी पराप्रकृती आहे तर ती एवढी मोठी आहे, एवढी अशी अनंत आहे की त्याच्या मध्ये ब्रह्मांड हा एक छोटासा भाग आहे. आणि ह्या ब्रह्मांडामध्ये जे सर्व काही आहे हे त्या पराप्रकृतीचाच एक अविभाज्य भाग आहे. किंवा ह्या प्रत्येकामध्ये ह्या ब्रह्मांडामध्ये जे कोणी जीव आहेत, मग ते अगदी सूक्ष्माती सूक्ष्म अणु असतील किंवा एखादं विराट असं स्वरूप असेल, एक महत्व तत्वाचं ते त्याच्या सारखं असं विराट काहीतरी असेल, पण त्या सगळ्यांमध्ये परमात्मा स्वरूपामध्ये, परब्रह्म स्वरूपामध्ये किंवा क्षीरोदक्षाय विष्णू या स्वरूपामध्ये भगवंत चतुर्भुज रूपामध्ये स्थित आहेत. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की ह्या माझ्याच एका ही जी सृष्टी जी आहे तर ही एका स्फुल्लिंगातून बनलेली आहे, माझ्याच अंशापासून हे सगळ्याची निर्मिती झालेली आहे असं भगवंत पुन्हा एकदा सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, अथवा बहु नैतेन किम ज्ञातेन तव अर्जुना निष्टभ्य अहम इदम कृत्स मेषांकेन स्थितो जगत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुना, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी संपूर्ण विश्व धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या संपूर्ण आपल्याला जे विश्व दिसत आहे तो भगवंतांच्या अनंत ऐश्वर्यांपुढे एका अंशासारखं आहे असं भगवंत सांगत आहेत. हे एवढं जे विश्व आपण आपण बघू शकत नाही, याच्या आपल्या आपल्या इंद्रियांनी, सामान्य इंद्रियांनी आपण त्याचं हे ब्रह्मांड जे आहे त्याची व्याप्ती, त्याचं स्वरूप आपण बघू शकत नाही. भगवंत म्हणतात ते तर माझ्या एका अंशाचा अंशाने मी हे व्यापून झालेलं आहे. म्हणजे इतकं असं अनंत असं भगवंतांची व्याप्ती आहे, अनंत असं भगवंतांचं ऐश्वर्य आहे, भगवंतांचं स्वरूप आहे. आणि मग पुढे सांगता, इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आजच्या अध्यायामध्ये भगवंतांनी त्यांच्या अनंत स्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. विभूती रूपाचं त्यांचं वर्णन केलेलं आहे. विभूती म्हणजे ऐश्वर्य. भगवंत आपण म्हणतो सर्व लोकई महेश्वरम, तिन्ही लोकांचे स्वामी. तिन्ही लोकांचे स्वामी म्हटल्यानंतर मग भगवंत आपण आपल्या बोली भाषेत म्हणायचं झालं तर त्यांच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्याचं वर्णन या 10व्या अध्यायात आलेलं आहे असं म्हटलं तरीही चालेल. म्हणजे आपल्या बोली भाषेत, आपल्या सामान्य भौतिक भाषेमध्ये की बाबा काय काय आहे भगवंतांचं. भगवंत म्हणतात हे बघ हे माझं आहे, हे बघ हे माझं आहे, इथं हा माझा विस्तार आहे, हे इथं मी अंश रूपामध्ये आहे, हे इकडं हे आहे. म्हणजे असं सगळं वर्णन जे आहे ते भगवंतांनी या 10व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. मग सर्व गोष्टींचा उगम भगवंत आहेत. मग कुठेतरी शुद्ध भक्ती, आणि हे कोण जाणू शकतो? एखादा शुद्ध भक्त जाणू शकतो असंही भगवंत सांगतायत की अनेक वर्ष तपश्चर्या करून जे ऋषी मुनींना जे जाणू शकले नाही किंवा देवगण जे जाणू शकत नाही, देवगण हा सुद्धा भगवंतांच्या शक्तीचा विस्तार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा भगवंतांचं स्वरूप आहे, ते सुद्धा जाणू शकत नाहीत. तर हे पण एखादा शुद्ध भक्त हे जाणू शकतो. मग शुद्ध भक्ताचं भगवंतांनी पुन्हा एकदा वर्णन सांगितलेलं आहे. चतुर्श्लोकी भगवद्गीता असं म्हणतात त्याला. 10.8 ते 10.11 हे 4 श्लोक आहेत. तिथे संबंध, अभ्युदय, प्रयोजन, आपला आणि भगवंतांचा असलेला संबंध, त्याच्यानंतर आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे तर आपण काय केलं पाहिजे, आपलं कर्म काय असलं पाहिजे ते सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्या ह्या मनुष्य जन्माचं आपलं ध्येय काय असलं पाहिजे, आपल्या आत्म्याचं गंतव्यस्थान काय असलं पाहिजे, तर याचं संपूर्ण वर्णन ह्या 4 श्लोकांमध्ये आलेलं आहे. जे सगळं वर्णन भगवद्गीतेमध्ये सुद्धा आलेलं आहे, जे ह्या 4 श्लोकांमध्ये आलेलं आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुन जे आहेत ते एकदमच खूप त्यांना ती दिव्य ज्ञानाची जी अनुभूती जी आहे ते कुठेतरी त्यांना ती अनुभूती ते अनुभवता आहेत. आणि मग भगवंतांना त्यांनी परमोच्च भगवान, पुरुषोत्तम भगवान म्हणून त्यांचा स्वीकार करून ते सांगता आहेत की मला सगळं सगळं मान्य आहे पण मला अजून ऐकण्याची इच्छा आहे. तर तुम्ही तुमच्या विभूतींचं मला वर्णन करू शकतात का, अजून विस्तारांनी वर्णन करू शकतात का? आणि मग अजून विस्तारांनी भगवंतांनी सगळ्याच जवळजवळ प्रमुख अभिव्यक्ती ज्या आहेत, ज्या आपल्या ह्या सृष्टीमध्ये आहेत, ह्या ब्रह्मांडामध्ये आहेत, तर त्याचं वर्णन जे आहे ते भगवंतांनी ह्या 10व्या अध्यायात केलेलं आहे. आणि इथेच आपला
आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.